nature of this container. And this molecules containing a mercury liquid, right? And its angle is like a acute angle or obtuse angle? Obtuse. Why obtuse angle? Because it degree it less than 90 or greater than 90? Greater than 90. Okay, so let's see our figure. The figure shows the obtuse angle and this angle of contact between which? Solid and? Liquid. Which solid molecule? Glass. And which liquid molecule? A circle. Now this is x-axis. And this is what? Y-axis. Now tell me, what type of circle is this? Yeah, circle kutla type cha hai? Standard, unit, circle. Now tell me, what is standard circle? Center and origin. And unit circle means what? Its radius is 1. Okay. Now we rotate this positive x-axis in anti-clockwise. How many phylums? Yes. So one of the phylum and most Pteridae. What is the alternative name of Pteridae? Pteridae. Also called as Cylindrata. See, what are the important characters of this phylum? We will see to tissue level and radial. What is mean by symmetry? Can you tell me what is my symmetry? Okay. So this phylum has radial symmetry. Which symmetry? Radial symmetry. So why Pteridae has radial symmetry? Because it can be divided into two equal parts or two equal halves through any vertical plane, passing through any vertical plane. And when the particular animal is not divided into, converted into the wings. And here the instead of the here teeth, here the beak is present. So all these are modification takes place inside the bird's body. And their bones are the lightweight bones due to their body weight. And their skin become the dry. Hind limbs have the scales and are modified for walking and the swimming. Okay, hind limbs are modified into the wings. Fore limbs are modified into the wings. And surface of hind limbs here the scales are present. Okay. And second one, that is that their bones are long, hollow and inverting bones. Next one, that is the tympanum represent the ear. Hello everyone, I am Sundara Gaikwad from 12th class. I am studying in Zest Academy from 2 years. Earlier, due to lack of flat panels, we were not discussing very clearly, or we were not about to understand each and every concept very clearly. But when we got flat panels, we are really understanding each and every concept very neatly, clearly, and it has become very simple to understand each and every concept, like flow of electrons, drawing 3D diagrams. It has become very easy. It is looking like we are studying practically. For drawing diagrams, it has become very simplest. For biological diagrams, it was very hard and difficult to draw earlier. But due to these flat panels, we can study each and every organs in all the directions. And for physics, we can study 3D motions in very simple way. We can use 3D animations. And for mathematics also, it has become very simplest to study the concepts of sphere, cylinder and cones. Thank you. Namaskar, we are Aarti Balaji Patel. आमच्या शाळेमध्ये डिजिटल बोर्ड आले आहे. या डिजिटल बोर्डमुळे आमचे एज्युकेशन हे डिजिटल झाले आहे. उदाहरणार्थ गणिताच्या विषयी जर बोलायचं झालं, गणितामध्ये काही फिगर्स असतात, ते फिगर्स आम्हाला साध्या बोर्डवर हे नीटली प्रॉपरली काढता यायचे नाही. ते आता या फ्लॅट पॅनलमुळे आम्हाला 3D द्वारे किंवा शेप्स घेऊन ते फिगर्स काढता येतात. आणि जर बायोलॉजी जर विचार केला तर बायोमध्ये जे हार्डली आकृत्या वगैरे असायचे किंवा काही डायग्राम्स असायचे, ते डायग्राम्स हमारा व्हिडिओद्वारे किंवा काही यूट्यूबद्वारे ह्या गुगल किंवा ऑनलाईनवर पाहून हे आम्हाला या 3D द्वारे पाहता येतं. आणि त्याचबरोबर जर केमिस्ट्रीचं बघितलं तर त्यामध्ये सुद्धा PDFद्वारे काही ॲनिमेशन मेथडने याचासुद्धा उपयोग होतो. आणि या फ्लॅट पॅनलमुळे एज्युकेशन तर आमचं डिजिटल झालं आहे, त्याचद्वारे हा शिक्षणामध्ये एक इंटरेस्ट आलेला आहे, जो बोर्डद्वारे आपल्याला इंटरेस्टेड वाटायचं नाही. या फ्लॅट पॅनलमुळे इंटरेस्ट वाढून तो हॅपीली आपण एज्युकेशन गेन करत आहोत. नमस्कार, मी सुनील मोरे, झेस्ट अकॅडमीमध्ये मॅथमॅटिक्सची मी फॅकल्टी म्हणून काम पाहत आहे. आणि या फ्लॅट पॅनलमुळे मला याचा खूप सारा उपयोग होत आहे. विशेषतः जेव्हा मला MCQ घ्यायचे असतात CET किंवा JEE साठी वगैरे,
तर ते सर्व सीईटी मी पीडीएफच्या माध्यमातून मी बोर्डावरती सर्व डिस्प्ले करू शकतो. मुलांना बुक्स वगैरे आणण्याची गरज नाही आहे आणि ॲनोटेशनच्या मदतीनं त्या सर्व एम सी क्यूचे एक्सप्लेनेशन्स मी तिथे देऊ शकतो. थँक्यू. नमस्कार. जेस्ट अकॅडमीमध्ये मी बायोलॉजी विषयाची प्राध्यापिका आहे आणि आमच्या संस्थेमध्ये प्रथमच ही फ्लॅट पॅनलची फॅसिलिटी आम्हाला भेटलेली आहे. या फ्लॅट पॅनलमुळे असं झालं की बायोलॉजी विषयाचे जे काही जे काही कन्सेप्ट आहेत माझ्या विषयाचे ते मी डीप लेवलपर्यंत मुलांना सांगू शकते. फॉर एक्झाम्पल हर्टचं स्ट्रक्चर आहे ज्यामध्ये जे छोटे छोटे मायनूट पार्ट असतात ते मी विद्यार्थ्यांना झूम करून दाखवू शकते. तसंच ह्या फ्लॅट पॅनलमध्ये खूप सारे वेगवेगळे फंक्शन्स असतात. त्याला आम्ही लॅपटॉप कनेक्ट करू शकतो, मोबाईल कनेक्ट करू शकतो. तसं याच्यामध्ये व्हाईट बोर्डची फॅसिलिटी आहे, ब्लॅक बोर्डची सुद्धा फॅसिलिटी आहे आणि विद्यार्थ्यांना त्याचप्रमाणे विद्यार्थी लिहित असताना नोट्स देत असताना स्पेलिंगमध्ये वगैरे करेक्शन करतात. मग त्यामुळे त्यांना ह्याच्या फ्लॅट पॅनलच्या मदतीने मला नोट्स देणं खूप सोपं झालेलं आहे. आणि दुसरी गोष्ट अशी आहे की ह्याच्यामुळे डायग्राम काढण्यासाठी माझा जो वेळ जात होता तो वेळसुद्धा वाचत आहे आणि त्यांच्या जे कन्सेप्ट आहे तोच वेळ मी त्यांना टीचिंगसाठी यूज करत आहे. आणि विद्यार्थ्यांना हे जे फ्लॅट पॅनलमुळंसुद्धा त्यांचा जे अभ्यास आहे तोसुद्धा त्यांना खूपच ते एन्जॉय करत आहेत आणि मलासुद्धा याच्यामध्ये खूप सोप्या पद्धतीने शिकवण्यास फार मदत होत आहे. तसं सी ई टीसाठीसुद्धा जे काही एम सी क्यू वगैरे असतात मी वेगवेगळे पी डी एफ असते पेनड्राईव्हमध्ये आणले असतात ते मुलांना मी पी डी एफच्या मदतीनंसुद्धा एम सी क्यू दाखवू शकते. तसं जेव्हा पाहिजे तेव्हा मी त्याच्यामध्ये त्यांना डायग्राम वगैरेसुद्धा दाखवू शकते. त्याच्यामुळे फार वेळ वाचतो आणि ज्या काही संकल्पना आहेत मी त्याला डीप लेवलपर्यंत शिकू शकते. धन्यवाद. आम्हाला त्याचा खूप फायदा होत आहे. बायोलॉजीसारख्या विषयामध्ये आम्हाला डायग्राम असं जवळून अवलंब बघता येत आहे त्यामुळे आम्हाला ती कन्सेप्ट समजण्यामध्ये खूप सोपं जात आहे आणि त्या शॉर्ट शॉर्ट पॉईंट्समध्ये आम्हाला मदत होत आहे. एक्झामसाठी प्रिपेअर करण्यासाठी थोडं क्वेश्चन्स आल्या क्वेश्चन्स त्या फ्लॅट पॅनलवर दाखवल्यामुळे समजण्यामध्ये थोडा फायदा होत आहे.